Guys, here comes Marathi versus Nepali. भाजी, तरकारी, शेवगा, सजवन, भोपळा, लौका, मिरची. खुर्सानी. Guys, here are the names in Marathi and Nepali. Vikas, विकास, Akshay Kumar, अक्षय कुमार, ज्ञानेश्वर, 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 ज्ञानी. ए माकडाच्या पिल्ल्या, ए मादर का बच्चा, ए टकलू, एक हुईले. पहले फुर्सत में निकल चल. जा जा धीरे निकला जा. मला कळते नेपाळी. चर्चा गल्ली गल्ली मेरी माया डल्ली डल्ली रहेनु पर्ने हल्ली हल्ली मेरी माया को नकुराको चर्चा गल्ली.